स्वागत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांचा 63वा महापरिनिर्वाण दिन आहे. आपण आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी. हेच निवासस्थान जे तुम्ही पाहताय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. हे राजगृह म्हणून ओळखलं जातं. लाखो अनुयायी हे या ठिकाणी राजगृह या त्यांच्या निवासस्थानी आलेले आहेत. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील काही वस्तू या ठिकाणी पाहायला हे अनुयायी आलेले आहेत. आपणही देखील पाहणार आहोत थेट प्रेक्षेपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेल्या काही वस्तू आहेत ते आपण देखील थेट प्रेक्षेपण पाहणार आहोत. खरं तर या ठिकाणी लाखो अनुयायी आलेले असतात. डोक्यावर ओझं घेऊन आलेले असतात आणि डोक्यावर ओझं घेऊन आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हेच अनुयायांच्या हृदयांमध्ये असतात. आणि संपूर्ण अनुयायी या ठिकाणी राजगृहाकडे ज्यावेळी येतो वस्तू पाहण्यासाठी त्यावेळी ते थोडेफार भावुक होतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनातला जो काळ होता तो खूप संघर्षाचा काळ होता. आणि या संघर्षाच्या काळामध्ये कशा प्रकारे संघर्ष केला असेल हे एका प्रकारे या ठिकाणी वर्णन करतात हे अनुयायी. आपण थेट जाऊयात, पाहूयात की कशा प्रकारे त्या वस्तू आहेत. आपण सध्या आलेलो आहोत या गेटच्या आतमध्ये, राजगृहाच्या गेटच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी जी तुम्हाला जे दृश्य दिसते तुम्हाला कॅमेऱ्याच्या माध्यमातून, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत जे त्यांनी वापरलेले आहेत. आपण थेट आतमध्ये जाऊन पाहणार आहोत की कशा प्रकारे या वस्तू आहेत, नेमक्या काय वस्तू आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या काळातील काही चष्मा असेल, त्याचबरोबर काही टेबल आहेत, काही पुस्तकं आहेत, काही ग्रंथ देखील आहेत. त्या संपूर्ण गोष्टीचा अभ्यास केलेल्या काही वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहणार आहोत आपण. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काही वस्तू दिसतील. रमाबाई आंबेडकर हे जे त्यांचे ते माता रमाबाई आंबेडकर यांच्या वापरण्यात आलेले भांडे आपण पाहतोय. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरं तर रमाबाई आंबेडकरांनी खूप साथ दिली. संसार करताना एक प्रकारे जर पाहायला गेलं तर ते त्यांच्या पाठीशी उभ्या होत्या. खूप संघर्ष देखील यांना करावा लागला. रमाबाई आंबेडकरांच्या संघर्षामध्येही त्यांचा खूप मोठा हात होता. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका बाजूला जर पाहिलं की तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्थिक आणि सामाजिक संपूर्ण घटक एकत्र आला पाहिजे असा संघर्ष केलेला होता. आणि या संघर्षामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे म्हणजे हे रमाबाई आंबेडकर होत्या. आणि ह्या संपूर्ण जे काही भांडे आहेत ते आपण तुम्ही पाहताय की कशा प्रकारे ते भांडे आहेत. कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही दृश्य पाहताय की कशा प्रकारे या भांड्याचा वापर त्या काळी करण्यात आलेला होता. त्याचबरोबर आता आपण एका खोलीमध्ये प्रवेश करणार आहोत. या खोलीमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अभ्यासाची खोली होती. याच टेबलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसून अभ्यास करत होते. हा चष्मा तुम्ही पाहताय. आणि थोडंसं जर पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे काही पुस्तकं दिसतील. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी ह्या खोलीमध्ये वाचलेली पुस्तकं आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोटेहून अधिक पुस्तकं वाचलेली आहेत, परंतु काही ठराविक पुस्तकं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संघर्ष होता तो खूप मोठा होता. कुठेतरी समाजातील लोक एकत्र येऊन काहीतरी संघर्ष केला पाहिजे. विशेष म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा उपदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जनतेला दिलेला आहे. विशेष म्हणजे तुम्ही पाहताय. त्याचबरोबर इथे थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला दिसेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातकाट्या, म्हणजे जी काठी ते वापरत होते ते काटे तुम्ही पाहताय कशा प्रकारे आहे. आणि तिथे जर पाहिले तर एक पाठी दिसते, म्हणजे त्यावेळच्या काळातली पाठी होती. डॉक्टर बी आर आंबेडकर असं त्या पाठीवर नाव लिहिलेलं आहे. विशेष म्हणजे त्या काळातली पाठी आपल्याला पाहायला मिळते जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दरवाज्यावर असायची. आता आपण आणखीन अशीच एक वस्तू देखील पाहणार आहोत की कशा प्रकारे पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जीवनामध्ये वापरलेल्या वस्तू आहेत हे आपण पाहणार आहोत. की आता पुढच्या बाजूचे जर आपण खोलीमध्ये गेल्यानंतर आपल्याला काही दृश्य दिसतील ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी जर पाहिलं तर एक फोटो ठेवण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या फोटोंचं या ठिकाणी प्रदर्शन करण्यात येत आहे. खरं तर या महामानवाने संघर्ष करा शिका. हा जो तुम्हाला कलश जो तुम्हाला दिसतोय ह्या
कलश मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अस्थि आहे आणि ते अस्थि आज आम्ही तुम्हाला थेट लाईव्ह तुम्हाला दाखवतोय। त्याबद्दल इकडे पुढे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जुन्या फोटो आपल्याला पाहायला मिळतात। त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी संघर्ष करत होते, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा असा समाजाला एका प्रकारे उपदेश देत होते, त्या काळात त्यांनी केलेले जे संघर्ष आहे ते फोटो आपल्याला यावेळी पाहायला मिळतात। इथं आपल्याला डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात। ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत ते इथे कार्यक्रमासाठी विविध म्हणजे दुःखद निदर असं झालेलं आपल्याला फोटो पाहायला मिळते। त्याच्याच बाजूला डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात। ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जेव्हा दुःखद निधन झालं होतं त्याचवेळी या ठिकाणी आपल्याला डॉक्टर राजेंद्र प्रसाद आपल्याला पाहायला मिळत आहेत। राजेंद्र प्रसाद यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे दुःखद निधन झालं होतं त्यावेळेचा हा फोटो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय। आणि हा एक कुटुंबिक फोटो आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी। या ठिकाणी काही अनुयायी आपल्याला हे फोटो वगैरे पाहायला आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते। काय सांगाल की आज तुम्ही या ठिकाणी पाहताय फोटो वगैरे, काय आठवणी म्हणजे तुम्हाला पाहायला मिळते, काय काय पाहिलं तुम्ही या ठिकाणी? भांडी पाहिली का? हा भांडी पाहिली, रमाबाईची सगळं पाहिलं, जुनी आठवणी पाहिली, जुनी आठवणी पाहिल्याचं ते सांगतायत एका बाजूला। जर चित्र अशा प्रकारच्या स्वरूपातलं हे आपण चित्र पाहतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे घर आहे या निवासस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही वापरलेल्या वस्तू आहेत ते आपण थेट लाईव्ह पाहिलं। इथं पाहिलं की भगवान बुद्ध यांची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते। या ठिकाणी जे अनुयायी येत आहेत ते अनुयायी या दर्शनासाठी येत असतात। या संपूर्ण घटनेचं जर एक पाहिलं तर आज अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत, डोक्यावर सामानाचं ओझं घेऊन या ठिकाणी येत असतात। त्याचबरोबर पाहिले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हृदयामध्ये घेऊन येत असतात आणि कुठेतरी शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण जगभर दिलेला एक चित्र आपल्याला पाहायला मिळालं। आता यानंतरचं जे आपण पाहणार आहोत ते आता आपण जाणार आहोत चैत्यभूमीवर, तिथलाच काही आढावा आपण घेणार आहोत। पाहत राहा मॅक्स महाराष्ट्र, प्रसन्न जाधव, मुंबई।